सिंधुदुर्ग पीओपी डेकोरेटर्स आमच्याकडे पीओपी फॉल सिलिंग, जिप्सम फॉल सिलिंग, आर्मस्ट्रॉंग, मॉड्युलर फॉल सिलिंग, पीबीसी फायबर वॉटरप्रूफ सिलिंग तसेच पीओपीचे सर्व प्रकारचे मटेरियल अगदी होलसेल दरात मिळेल। तसेच सर्व प्रकारची पीओपीची कामे योग्य दरात करून मिळतील। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गानजीक कसाल हायस्कूल समोर, कसाल, बालमवाडी। संपर्क 70 66 43 10 98। कणकवली शहरात होणारी वाहतूक कोंडी आणि गणेशोत्सवाच्या काळात होणारी वाहनांची वर्दळ लक्षात घेता कणकवली उड्डाण पुलाखाली गाड्या लावणाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे। शहरातील उड्डाण पुलाखाली गेल्या 3 वर्षांपासून काही वाहनं बेवारसपणे उभी आहेत। या सर्व वाहनांवर जप्तीची कारवाई करण्याचा निर्णय आज नगरपंचायत व पोलीस प्रशासनाच्या बैठकीत घेण्यात आलाय। शहरातील वाहतूक कोंडी आणि इतर प्रश्नांच्या अनुषंगानं नगराध्यक्ष समीर नलावडे, उपनगराध्यक्ष बंडू हरणे, पोलीस निरीक्षक राजेंद्र हुलावले तसंच नगरपंचायत अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली। या शहरातील वाहतूक कोंडी सोडविण्याबाबत विविध उपाययोजनांवर चर्चा देखील झाली। या चर्चेत शहरातील उड्डाण पुलाखाली बेवारसपणे उभी करून ठेवण्यात आलेल्या वाहनांवर नगरपंचायत आणि पोलीस प्रशासन यांच्या माध्यमातून संयुक्त कारवाई करण्याचे निश्चित करण्यात आले। ही वाहनं नेमकी कुणाची आहेत, यात कदाचित चोरीचं वाहन असण्याची शक्यता नाकारता येत नसल्यानं याबाबत कारवाई करण्यात येणार आहे। शहरात 3 वर्षांपूर्वी उड्डाणपुलाची उभारणी झाली, त्यानंतर अनेक 4 चाकी वाहनं शहरातील श्रीधर नाईक तिठा ते पेट्रोल पंप व स्टेट बँकेसमोर या दरम्यान उभी करून ठेवण्यात आलेली आहेत। ही सर्व वाहनं ताब्यात घेऊन ती पोलीस प्रशासनाकडे पुढील कार्यवाहीसाठी सुपूर्द करणार आहेत। ही वाहनं बेवारस स्थितीत असल्यानं अनेक ठिकाणी विक्रेत्यांना बसण्याची व्यवस्था किंवा वाहनं पार्किंग करण्याची व्यवस्था करणं अडचणीचं ठरतंय, त्यामुळे याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे। दरम्यान शहरातील उड्डाणपुलाखाली अनेक विक्रेत्यांनी स्टॉल उभे केलेत। या स्टॉलच्या अडथळ्यांमुळे मिडल कटवरून येणारी वाहनं अन्य वाहनं चालकांना दिसत नाहीयेत। यात सातत्याने अपघातांची शक्यता निर्माण होते। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।